Good morning, student. Today we have discussed the topic balancing a chemical equation. The last lecture we have discussed the topic chemical equation and they are writing a chemical equation. Then first we have discussed what is meant by chemical reaction. The chemical reaction means when two or more substances they are chemically combined and to formation of a new product, so it is called as the chemical reaction. And chemical reaction taking place, so that time the product will be formed, new bond is formation, and the formation of this product is permanently changed, and this composition of matter is permanently changed, and they are differ from their reactant atoms, so it is called as the product. And this reaction is called as chemical reaction. Now, the today's topic is balancing a chemical equation. How to balance the chemical equation? The left hand side always, right here reactant and right here product. One chemical reactions are there. Which chemical reaction involved? Silver nitrate plus sodium chloride, and to formation of a silver chloride and sodium nitrate. म्हणजेच इथं जर बघितलं लेफ्ट हँड साइडला एरोचा हे दोन रिएक्टंट दे आर केमिकली कंबाइंड टू फॉर्मेशन ऑफ ए प्रोडक्ट. विच टू प्रोडक्ट फॉर्म? सिल्वर क्लोराइड अँड सिल्वर सोडियम नायट्रेट. टू प्रोडक्ट विल बी फॉर्म. मग लेफ्ट हँड साइड इथं जर बघितलं तर ह्या एरोची ही लेफ्ट हँड साइड इज द रिएक्टंट, दिस इज द प्रोडक्ट. सो राईट हिअर इक्वेशन, सिल्वर नायट्रेट इज chemical formula of silver is Ag and nitrate is the NO3. Right here chemical equation formula, silver nitrate is AgNO3. Then sodium chloride is NaCl. Then silver chloride is AgCl and sodium nitrate is NaNO3. Here first in this reaction, how many elements are react, or how many number of atoms of elements are react in this reaction? The right firstly, in the first elements, which elements are there? Ag means silver are there. Then N means nitrogen are there. O means oxygen are there. And other is atom is the Cl atom. Here right here Cl atom means how many elements are react? How many number of atoms are react in this reaction? Silver, nitrogen, oxygen, sodium and chlorine. The number of atoms in left hand side is reactant and right hand side is the product. म्हणजेच इथं जर बघितलं तर सिल्वर नायट्रेट सोडियम क्लोराईड हे लेफ्ट हँड साइडला त्यांचे नंबर ऑफ ऍटम किती आहे ते आपण ह्या बॉक्समध्ये राईट करणार आहोत, आणि नंबर ऑफ ऍटम प्रॉडक्टमध्ये किती असणार आहे ते राईट करणार आहोत. म्हणजे त्यांच्या नंबर ऑफ ऍटम्स हे बॅलन्स आहे की नाही हे आपण फर्स्टली राईट करूया. तर इथं बघा सिल्वर Ag, हाउ मेनी ऍटम्स आर देअर Ag इन लेफ्ट हँड साइड? हिअर ओनली वन ऍटम Ag1. हिअर how many atoms right hand side? Ag is 1, means left hand side and right hand side both are same, equal. Then N is number of atom in N, in left hand side only. Here N is 1, here only 1 is also balanced. Then oxygen, how many atoms in left hand side? 3 atoms are there. Right hand side how many atoms are there? 3 atoms, oxygen also balanced. Then sodium, here how many atoms left hand side? Only 1 atoms are there. In here how many atoms are there? Here also only 1 atoms are there. Then number of atoms of chlorine, here how many atoms of chlorine here? In NaCl only 1 atoms are there. In AgCl how many atoms are there? Cl only 1. It means that it is clear that in this reaction, number of atom of reactant on left hand side and number of atoms on right hand side in product, both atoms are equal. Both atoms are equals, and hence it is called as this given equation are
balancing. This equation are balancing. So definition is here simple. The number of atoms of elements in the reactant on left hand side in this equation is same as the number of atoms of element in the product. Such an equation are called as the balancing chemical equation. Simple. What is meant by balancing equation? जर एखादी रिएक्शन घेतली त्या रिएक्शन मध्ये लेफ्ट हँड साइडचे नंबर ऑफ एटम्स ऑफ एलिमेंट्स आणि राइट हँड साइडचे प्रॉडक्ट मध्ये नंबर ऑफ एटम्स हे जर दोन्ही एटम्स जर इक्वल असतील सो इट इज कॉल्ड एज द बॅलन्सिंग केमिकल इक्वेशन. इथं जर बघितलं लेफ्ट हँड साइडचे रिएक्टंटचे एटम आणि राइट हँड साइडचे प्रॉडक्टचे एटम आहे इजी इकडे एक इकडे एक इथं इथं पण इथं पण वन इथं थ्री इथं पण थ्री इथं सोडियम वन आहे इथं पण वन आहे राइट साइडला इथं लेफ्ट साइडला क्लोरीन वन आहे आणि राइट साइडला पण वन आहे मीन्स नंबर ऑफ एटम्स आर सेम. सो दिस इक्वेशन इज द बॅलन्सिंग केमिकल इक्वेशन. नाव स्टेप्स इन बॅलन्सिंग केमिकल रिएक्शन. सपोज एखादी रिएक्शन आपल्याला दिलेली आहे एक्झाम मध्ये सॉल्व्ह करण्यासाठी बॅलन्सिंग केमिकल इक्वेशन, तर ती बॅलन्स आहे की नाही ते आपल्याला कन्फर्मली करायचं आणि नसेल तर त्याच्यासाठी काही स्टेप्स आहे. दॅट स्टेप्स आर हिअर. फर्स्ट स्टेप सोडियम हायड्रॉक्साइड मीन्स फर्स्टली in the question paper this type of question asked in examination like as firstly in what equation sodium hydroxide sulfuric acid sodium sulfate and water on arrow from arrow left side side tell is the left hand side is the reactant and right hand side is the product. Reactant react to formation of product. Here sodium hydroxide is the formula NaOH. Sulfuric acid is the H2SO4. Sodium sulfate is the Na2SO4. Water is the H2O. हे आपल्याला एग्जाम मध्ये दिलेलं आहे आणि त्यांनी विचारलंय का गिवन इक्वेशन बॅलन्स ऑर नॉट बॅलन्स. त्यासाठी फर्स्ट आपण काय करूया चेक वेदर दी इक्वेशन बॅलन्स ऑर नॉट ए बॅलन्स. मग पहिल्या स्टेप मध्ये रिराईट करायचं आहे ते इक्वेशन रिराईट करायचं. सेकंड स्टेप मध्ये चेक द इक्वेशन बॅलन्स ऑर ए नॉट बॅलन्स. मग कसं चेक करणार ते फर्स्ट इलिमेंट्स राईट करायचे जसा इथे चार्ट केला तसाच इलिमेंट्स रिएक्टंट ऑन लेफ्ट हँड साइड ऍटम रिएक्टंटचे आणि राईट हँड साइड प्रॉडक्टचे ऍटम. मग फर्स्ट इथं बघूया आपण सोडियम पहिला इलिमेंट सोडियमचा ऍटम नंतर ऑक्सिजन आहे नंतर हायड्रोजन आहे आणि राहिलेला कोण असतो तो हायड्रोजन नंतर इथं दिसतोय तो सल्फर. मग इथं मी सल्फर घेतलेला आहे. मग नंबर ऑफ ऍटम सोडियम ऑक्सिजन हायड्रोजन आहे सल्फर. आता आपण लेफ्ट हँड साइडचा विचार करणार. इथं लेफ्ट हँड साइड बघा NaOH प्लस H2SO4 Na इथं किती दिसतोय तुम्हाला ओनली वन. बट हिअर राईट हँड साइड किती दिसतात इथं तुम्हाला सोडियमचे ऍटम टू म्हणजे इथं वन ते इथं किती आहे टू. इथं रिएक्शन बॅलन्स नंबर ऑफ ऍटम बॅलन्स नाही इथं क्लिअर होते. त्यानंतर इथं जर बघितलं ऑक्सिजन हाऊ मेनी ऍटम्स आर देअर वन आणि हे फोर किती नंबर ऑफ ऍटम झाले वन प्लस फोर फाय. इथं जर बघितले तर फोर फोर प्लस वन किती झाले तर फाय. हे आहे बॅलन्स ऑक्सिजन. हायड्रोजन इथं बघा वन वन आणि प्लस टू किती झाले टोटल थ्री. इथं जर बघितले तर किती ओनली वन टू ऍटम्स आर देअर म्हणजे इथं थ्री हायड्रोजन इथं टू म्हणजे हा पण इम्बॅलन्स आहे. सल्फर हिअर हाऊ मेनी ऍटम सल्फर इज ओनली वन हिअर ऑल्सो ओनली वन मीन्स विच आर अनबॅलन्स आर विच ऍटम आर अनबॅलन्स नॉट ए बॅलन्स हिअर सोडियम अँड विच आर ऍटम्स आर अनबॅलन्स हायड्रोजन. सो दॅट टाइप ऑफ ऍटम आर बॅलन्स इन फर्स्ट. देन स्टेप थर्ड. स्टेप थर्ड मध्ये काय करणार पहिल्या स्टेप मध्ये रिराईट केलं दुसऱ्या स्टेप मध्ये आपल्याला क्लिअर झालंय यामध्ये सोडियमचे ऍटम आणि हायड्रोजनचे ऍटम बॅलन्स नाही. जे लेफ्ट हँड साइडला आहे ते राईट हँड साइडला बॅलन्स नाहीये त्यामुळे आपल्याला हे इक्वेशन बॅलन्स करावे लागेल. आणि बॅलन्स करताना एक लक्षात ठेवायचं पहिल्यांदा इट इज कन्व्हिनियंट टू स्टार्ट बॅलन्सिंग ए इक्वेशन फ्रॉम कंपाऊंड विच कंटेन मॅक्झिमम नंबर ऑफ ऍटम. जो ऍटम जास्त ऍटम बॅलन्स करण्यासाठी मॅक्झिमम नंबर ऑफ ऍटम बॅलन्स करण्यासाठी असणारे तेच आपण पहिल्यांदा घ्यायचे. पण त्याच्यासाठी एक लक्षात ठेवायचं पहिल्यांदा ऍटम घेताना मेटल त्यानंतर नॉन मेटल बॅलन्स करायचा आणि त्याच्यानंतर मॅटा लॉइड्स जो असेल तो बॅलन्स करायचा. मग मेटल इथं जर बघितलं आपल्या रिएक्शन मध्ये तर सोडियम हा मेटल आहे म्हणून सोडियमला फर्स्ट प्रायोरिटी मॅक्झिमम नंबर ऑफ ऍटम्स
हा जो काय असणार आहे सोडियमचा आपण काय करूया इथं फर्स्टली बॅलन्स करूया म्हणून आता आपण काय करणार नंबर ऑफ सोडियम ऍटम फर्स्टली बॅलन्स फर्स्ट बॅलन्स दी सोडियम ऍटम आता इक्वेशन आपल्याकडे इथं मी राईट करून घेतलेले बघा NaOH H2SO4 Na2SO4 आणि H2O मग आता आपलं हेच इक्वेशन मी इथं राईट केलेलं आहे मग इथं तुम्ही बघू शकता Na ऍटम कुठं कुठं दिसतात इथं पण दिसतंय NaOH ऍटम NaOH मध्ये आणि राईट हँड साईडला कुठं दिसतंय NaOH ऍटम Na2SO4 मध्ये दिसतंय मग आता आपण राईट करणार इन फायनल फर्स्टली राईट नंबर ऑफ सोडियम ऍटम बॅलन्स इनिशियली स्टार्टिंगला कुठे दिसले इन रिएक्टंट मध्ये बघा ह्या रिएक्टंट मध्ये बघा लेफ्ट हँड साईडला अँड इन द प्रॉडक्ट ह्या राईट हँड साईडला बघा मग आता इथं कुठे दिसते तुम्हाला इन द रिएक्टंट इथं दिसतंय बघा इन सोडियमचे ऍटम कुठे दिसताय इन NaOH किती दिसते तुम्हाला ओनली वन बघा इथं एकच ऍटम दिसतोय सो राईट हिअर वन आणि इथं किती दिसतंय इन Na2SO4 हाऊ मेनी ऍटम्स आर देअर सोडियम टू ऍटम्स हिअर राईट टू देन आता आपल्याला बॅलन्स करताना मॉलिक्युलर फॉर्म्युला चेंज होऊन देता कामा नाही तर आपल्याला ओनली चेंज द कोएफिशियंट त्याचा कोएफिशियंट चेंज करायचा आहे डू नॉट चेंज द मॉलिक्युलर फॉर्म्युला मग आता इथं बघा इथं आपल्याला नंबर ऑफ ऍटम 2 आहे आता इथं आपल्याला किती मिळतोय नंबर ऑफ ऍटम 1 मग आता मी किती कोणता कोएफिशियंट घेतला म्हणजे 2 होती तर मी इथे किती कोएफिशियंट घेऊया 2 कोएफिशियंट मग 2 1 2 आणि इथं पण 2 झाले इथं पण 2 झाले मी चेंज कोणत्या साईडला केला लेफ्ट हँड साईड ओनली चेंज विच साईड लेफ्ट साईड फ्रॉम द रिएक्टर लेफ्ट साईडला चेंज केला मग तो पण कोणाचा केला Na ऍटमचा किती कोएफिशियंट घेतला 2 मग 2 राईट करताना इथं 2 असा राईट करायचा नाही NaOH डू नॉट चेंज द मॉलिक्युलर डू नॉट चेंज द मॉलिक्युलर फॉर्म्युला ओनली चेंज द कोएफिशियंट मग कोएफिशियंट त्याचा फक्त चेंज करायचा मॉलिक्युलर फॉर्म्युला चेंज करायचा नाही मी चेंज कुठे केला लेफ्ट साईड आणि ती लेफ्ट साईड पुढे सोडियमचे ऍटम इथंच दिसतंय म्हणून मी किती कोएफिशियंट घेतला 2 मग याच्या पुढे काय राईट करणार हेच इक्वेशन कसं राईट करणार ट्वाइस NaOH ओनली चेंज हिअर 2 आणि NaOH आहे तशीच रिएक्शन राईट करायची डू नॉट चेंज द एनी रिएक्शन NaOH ट्वाइस NaOH H2SO4 इट गिव्स Na2SO4 देन प्लस H2O म्हणजे इक्वेशन आहे तसंच राईट करायचं फक्त चेंज कुठं केला ज्या ठिकाणी तुम्ही कोएफिशियंट चेंज केलाय लेफ्ट साईडला चेंज केला ना मग लेफ्ट साईडला कोणते ऍटम Na चे बदलले कोएफिशियंट कोणाचा घेतला फक्त Na चा मग बदल कुठं करायचा फक्त राईट करताना 2 कुठं राईट केला आपण NaOH मध्ये आणि आहे तसंच इक्वेशन राईट केलेलं आहे बाकी कुठलाही प्रकारचा चेंज केलेला नाही आता इथपर्यंत हे इक्वेशन आपण इथं चेंज केला मग घेताना ह्या इक्वेशनचा विचार करायचा नाही आता इक्वेशनचा कोणता विचार करायचा आहे लेट अस थिंक हिअर द इक्वेशन द चेंज द कोएफिशियंट दॅट इक्वेशन फर्स्टली बॅलन्स ऑर ए नॉट ए बॅलन्स आता चेंज केल्यानंतर बॅलन्स झालंय की नाही झालं हे आपण चेक करूया परत इथं बघा सोडियमचे ऍटम इथं किती आहे 2 लेफ्ट हँड साईडला राईट हँड साईडला पण किती झाले 2 त्यानंतर ऑक्सिजन इथं किती झाले 2 म्हणजे इथं कोएफिशियंट 2 आहे म्हणजे या पूर्ण याचा कोएफिशियंट 2 आहे 2 आहे Na 2 ऑक्सिजन 2 हायड्रोजन म्हणजे इथे किती ऑक्सिजन झाले 2 आणि इथे किती झाले 4 2 प्लस 4 म्हणजे किती झाले 6 ऑक्सिजनचे ऍटम झाले आता इथं बघा बरं 4 आणि इथे किती ओनली 1 म्हणजे किती ऑक्सिजनचे ऍटम झाले 5 म्हणजे सोडियम बॅलन्स करतोय पण ऑक्सिजन काय होतंय इनबॅलन्स होतोय अनबॅलन्स होतोय त्यामुळं आपण त्याला घाबरायचं नाही करूया परत हायड्रोजनचे ऍटम बघा इथं हायड्रोजनचे ऍटम कोएफिशियंट 2 आहे 2 प्लस 2 4 हिअर हाऊ मेनी हायड्रोजन ऍटम 2 म्हणजे बघा सोडियम बॅलन्स करता करता ऑक्सिजन पण अनबॅलन्स झालाय हायड्रोजन पण अनबॅलन्स झालाय त्यानंतर सल्फर बघूया सल्फर हिअर 1 ओनली 1 अँड हिअर ऑल्सो 1 म्हणजे आता बघा आपण सोडियम बॅलन्स करताना अनबॅलन्स कोण झाला ऑक्सिजन आणि हायड्रोजन आता इथं काय करायचंय आपण न घाबरता याला परत एकदा काय करूया परत एकदा त्याच्यामधून आपण हायड्रोजन ऍटम बॅलन्स करून बघूया म्हणजे हायड्रोजनचे ऍटम जर बॅलन्स केले तर सल्फर जर बघितला तर नॉन मेटल मध्ये येतो आणखीन मेटल कोण हायड्रोजन मग आपण परत एकदा विच ऍटम आर बॅलन्स सेकंड थिंग इज द हायड्रोजन विच ऍटम हायड्रोजन माझं इथं करूया स्टेप 4 राईट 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 दी फर्स्ट राईट डाऊन
द फाइनल बैलेंस. त्याच्यामध्ये काय करणार आहे, टू बैलेंस. फर्स्ट टू बैलेंस हाइड्रोजन एटम, एच फॉर हाइड्रोजन एटम्स, नंबर ऑफ एटम्स हाइड्रोजन इन रिएक्टंट लेफ्ट हँड साइड, इन प्रोडक्ट राइट हँड साइड. मग आता इन रिएक्टंट मध्ये हायड्रोजन कुठे दिसतोय तुम्हाला मॉलिक्युलर फॉर्म्युल्यामध्ये, इथं पण दिसतोय आणि इथं पण दिसतोय. म्हणून कुठे दिसला तो इन रिएक्टंट लेफ्ट हँड साइड हायड्रोजन ऍटम, इन एन ए ओ एच इथं दिसला हायड्रोजन, इन एच टू एस ओ फोर इथं पण हायड्रोजन दिसला, राईट केलं. त्यानंतर प्रॉडक्ट मध्ये कुठे दिसतोय, ओनली हियर इन एच टू ओ. आता आपण राईट करूया, इन इथं किती दिसते तुम्हाला, इन एन ए ओ एच मध्ये, एन ए ओ एच मध्ये टू, आणि हायड्रोजन मध्ये किती दिसते तुम्हाला, एच टू एस ओ फोर मध्ये किती दिसते, टू, टू प्लस टू फोर झाले. आणि राईट हँड साइड ला किती दिसतंय, फक्त ओनली इन एच टू ओ टू. मग आता फोर करण्यासाठी, फोर लेफ्ट हँडचे फोर जसे आहे तसे राईटला फोर करण्यासाठी किती कोएफिशिएंट घेतला, म्हणजे फोर होती टू, टू मल्टीप्लाइड बाय टू, टू टू चा फोर, म्हणजे इथे लेफ्ट हँड साइडला बॅलन्स झाले फोर आणि राईट हँड साइडला पण झाले फोर. म्हणजे चेंज कुठे गेला, ओनली चेंज राईट हँड साइड. आणि विच आयटम बॅलन्स करतो, हायड्रोजन. मग हायड्रोजन राईट साइडला कुठे दिसतं, ओनली चेंज हियर हियर. सो ऑल द इक्वेशन राईट सेम बट ओनली चेंज कोएफिशिएंट हियर राईट हँड साइड, लाइक एज एन ए टॉइस एन ए ओ एच प्लस एच टू एस ओ फोर इट गिव्ह. आता एन ए टू एस ओ फोर आहे तसाच, काहीच चेंज नाही केलं आपण इथं, तसंच राईट करणार. आणि प्लस चेंज कुठे केला, आता राईट साइडच्या एच टू ओ मध्ये. मग किती कोएफिशिएंट घेतलं इथं, हाऊ मेनी विच कोएफिशिएंट, टू इज द कोएफिशिएंट, ट्वाइस एच टू ओ. आता बघूया आपण लेफ्ट हँड साइड आणि राईट हँड साइडचे ऍटम बॅलन्स आहे की नाही. फर्स्ट इथं मी राईट करणार इलेमेंट, इथं राईट करणार लेफ्ट हँड साइड आणि इथं राईट करणार राईट हँड साइड. मग आता लेफ्ट हँड साइडचे जे काय असणारे इलेमेंट्स, आता पहिल्यांदा स्टार्टिंग पासून घेऊया, एन ए नंतर ओ हायड्रोजन आणि सल्फर. मग बघूया सोडियमच्या ऍटमनंतर बघा, टू ऍटम्स ऑफ सोडियम बरोबर आहे. इथं पण किती झाले, टू ऍटम्स ऑफ सोडियम. इथं ऑक्सिजन बघा, ऑक्सिजन टू प्लस फोर सिक्स, इथं बघा फोर हा कोएफिशिएंट ऑक्सिजनचा आहे, टू फोर प्लस टू सिक्स बॅलन्स झाला. त्यानंतर हायड्रोजन हिअर टू प्लस टू फोर, हिअर टू टू चा फोर, अँड सल्फर ऍटम हिअर वन अँड हिअर ऑल्सो सल्फर ऍटम इज वन, अँड दिस इक्वेशन आर बॅलन्स, अँड गिव्हन द इक्वेशन आर बॅलन्स. अशा पद्धतीने आपल्याला हे इक्वेशन काय करायचंय, बॅलन्स करायचं आहे. एकदम सिंपल आहे बॅलन्सिंग गिव्हन केमिकल इक्वेशन, ते पहिल्यांदा ठरवायचंय फर्स्ट स्टेपमध्ये, रिराईट करायचंय सेकंड स्टेपमध्ये. नंबर ऑफ ॲटम्स बॅलन्स आहे की नाही लेफ्ट हँड साइड राईट हँड साइड, नसतील तर ते इक्वेशनला पहिल्यांदा मेटलचा क्रम घ्या फर्स्ट, नंतर नॉन मेटल बॅलन्स करा आणि नंतर मेटलॉइड्स बॅलन्स करा, आणि बरोबर तुमचं जे इक्वेशन असणार आहे ते इक्वेशन आपण काय करणार आहे, बॅलन्स करणार आहे. आणि ज्या साईडला चेंज केला तीच साइड मध्ये तोच कोएफिशिएंट काय करायचा तुम्ही चेंज करायचा आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथं इक्वेशन बॅलन्सिंग कसं करायचं हे समजून घेतलेलं आहे. थँक्यू.